हॅलो एव्हरीवन, आय एम प्रियंका. वेलकम टू माय न्यू चॅनल ध्रुविका इन डेन्मार्क. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? चला तर आजच्या व्हिडिओमध्ये सामानाची भराभरी, नवीन फ्लॅटमध्ये शिफ्टिंग आणि क्लिनिंग तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर इथे मी सर्व कपाटातले कपडे काढले आहेत आणि आता घड्या घालून बॅगमध्ये भरणार आहे. कालच दिवाळी झाली, पाडवा आणि भाऊबीजचा व्हिडिओ मी टाकलेलाच आहे. आज 27 ऑक्टोबर. आम्हाला डेन्मार्कमध्ये येऊन 3 महिने कंप्लीट झाले आहेत. तर आम्हाला उद्या दुपारपर्यंत हा फ्लॅट खाली करून नवीन फ्लॅटमध्ये राहायला जायचं आहे. त्याचं कारण इंडियातून इथे येण्याआधीच कंपनी आणि ओनरमध्ये ह्या घराचं ॲग्रीमेंट झालं होतं. ते 3 महिन्यांचं होतं. तर 3 मंथ कंप्लीट झाले आहे. ॲग्रीमेंट त्यांच्यामध्ये होतं, परंतु रेंट आम्हीच देत होतो. आता आम्ही नवीन फ्लॅटमध्ये शिफ्ट करणार आहोत. सोबतच मी तुम्हाला ती शिफ्टिंग आमची दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. श्रीही त्यांचे कपडे घड्या घालून बॅगमध्ये भरत आहेत. आम्ही 2 बॅग आजच नेऊन ठेवणार आहोत आणि राहिलेला थोडा पसारा उद्या घेऊन जाणार आहोत. अजून किचनची ही भराभरी राहिली आहे. किचनमधलं सामान मी असंच काढून ठेवलं आहे. आता यालाही पॅक करायचं आहे. फ्रीजमध्येही भरपूर सामान आहे, तेही पॅक करायचं आहे. ध्रुवी मदत करू लागत आहे, मध्ये मध्ये करत आहे. उद्याला ध्रुवीला स्कूलमध्ये सोडूनच आम्ही सर्व राहिलेला पसारा पॅक करून तिला जातेवेळी शाळेतून घेऊन जाणार आहोत नवीन फ्लॅटवर. मी हे किचनचे थोडे सामान जे काही आहे ते बॅगमध्ये भरलेलं आहे. ही एक बॅग पॅक केली. जेवढी होईल तेवढी आजच पॅकिंग करणार आहे आणि राहिलेली उद्याला दुपारी जायचं आहे. त्यामुळे जेवढी होईल तेवढी आजच पॅकिंग करून ठेवणार आहोत आम्ही. सोबतच इथले मी काही मसाले काढले होते या डब्यात, तेही मला रिकामे करायचे आहेत. कारण ते डबे माझे नाही आहेत, इथलेच आहेत. त्यामुळे मला इथे ते घासून ठेवायचे आहेत. त्यामुळे मी रिकामे करून सर्व घासून ठेवणार आहे. आता सर्व भांडे घासून धुवून ठेवणार आहे, म्हणजे सकाळपर्यंत भांडे वाळतील आणि मला ते जागेवर ठेवता येतील. भांडी घासून झाली आहेत. आता दुसऱ्या दिवशी सकाळी राहिलेली आवरावरी करायची आहे. आणखीन हे काही सामान बाकी आहे भरायचं, कारण आता सकाळचा नाश्ता बनवायचा आहे मला. आणि रात्री धुतलेली भांडी लावायची आहेत. भांडी लावून घेते आधी. कचराही खूप गोळा झाला आहे, तोही मला बॅकयार्डमध्ये कचऱ्याच्या डब्यात नेऊन टाकायचा आहे. तर मी बॅकयार्डमध्ये जाऊन कचऱ्याच्या डब्यात टाकून येणार आहे. मी नाश्त्याला पोहे बनवणार आहे, तर नाश्त्याचीच तयारी करत आहे. ध्रुवीला स्कूलला पाठवणार आहे, म्हणजे कामही लवकर होतील थोडे आणि राहिलेली क्लिनिंगही करायची आहे. आणि आमचे सर्व झाल्यानंतर जात ध्रुवीला आम्ही शाळेतूनही घरी नवीन फ्लॅटवरच घेऊन जाणार आहोत. पोहे पण रेडी झाले आहेत. आता आम्ही नाश्ता करून घेतो. नाश्ता झाला आहे. आता राहिलेली भराभरी करून घेणार आहे. ही भांडे माझी आहेत, इंडियातून मी घेऊन आले आहे. तर तेही मला घेऊन जायचे आहेत, त्यामुळे मी बॅगमध्ये घालणार आहे. तर राहिलेले धुतलेले कपडे आहेत, ते शिल्लक राहिले आहेत, तेही मी बॅगमध्ये भरणार आहे. बॅग ही एक रेडी झाली आहे. मी सर्व झाडून घेतले आहे. किचन पण क्लीन झालं आहे. क्लिनिंग किचनची झाली आहे पूर्ण. सर्व काही सामान जागच्या जागी ठेवले. इथे डब्बे रिकामे करून धुवून वाळवून ठेवले आहेत. परत एकदा किचनमध्ये सर्व चेक करत आहे, काही मागे राहिलं आहे का. नाश्ता केलेली भांडे
ओली आहेत म्हणून ठेवली आहेत, त्यालाही मला जागेवर ठेवायचं आहे वाळल्यानंतर. कपाट ही पूर्ण रिकामं केलं आहे. ही इथली इस्त्री आणि ते टॉवेल बेडशीट इथलेच होते, त्यामुळे इथे घडी करून मी ठेवले आहेत. हे घेऊन जायचं सर्व काही मी सोप्यावर ठेवलं आहे आणि बाकी सर्व क्लीन करून सर्व जागच्या जागी ठेवलं आहे. ह्या घराची खूप सवय झाली होती, तरी आता घर सोडून जायचं नको वाटतं. तरी आता नवीन घरी तशी सवय होईल. आता आम्ही नवीन फ्लॅटवर जात आहोत. सोबतच ध्रुवीला स्कूलमधून घेऊन जायचं आहे. ध्रुवीला स्कूलमधून घेऊन आम्ही बस स्टॉपवर आलो आहेत. आता इथून आम्ही नवीन फ्लॅटवर जाणार आहोत. तर आम्ही नवीन फ्लॅटवर पोहोचलो आहोत. इथे 3rd फ्लोअरवर आमचं फ्लॅट आहे. आम्ही नवीन घरात आलो आहोत, तर तुम्हाला नवीन घराची टूर ही मी तुम्हाला लवकरच दाखवणार आहे. इथे नवीन घरामध्ये सर्वप्रथम मी फ्रीज पुसून त्यात सर्व भाजीपाला असंच ठेवून दिला आहे. नंतर मी नीट लावणार आहे. मी हॉलमध्येच असे देवघर बनवलं आहे. आत्ता दुपारचे 3:30 वाजले आहेत. आता मी चहाची भांडे घासून घेतली आहेत. ध्रुवीला दूध गरम करून बोर्नव्हिटा टाकून तिला देणार आहे आणि आम्ही चहा आणि ब्रेड खाऊन घेणार आहे. चहा पिऊन झाल्यास मी जेवढे मला रात्रीच्या स्वयंपाकासाठी भांडी लागणार आहेत ती घासून घेणार आहे. तर मला लागणारी भांडी घासून घेतली आहेत. आता थोडासा आराम करून लगेच रात्रीचा स्वयंपाक मी करणार आहे. तर इथे मी रात्रीच्या स्वयंपाकासाठी चपाती आणि भोपळीची भाजी बनवणार आहे. नवीन घर कसं आहे आणि आधीच्या घरात आणि ह्या घरात काय डिफरन्स आहेत हे मी तुम्हाला नवीन व्हिडिओत दाखवणार आहे. तर आम्ही रात्रीचा स्वयंपाक करून घेऊन जेवण करून आता आराम करणार आहोत आणि राहिलेला पसारा मी उद्याला लावणार आहे. तर स्वयंपाक रेडी आहे. आता आम्ही जेवण करून घेतो. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.